कवितेचं नाव असं गावची मटी. मी तुझा हक्काचं घर बोलतय रे, घर तुझी मटी. तुझ्या पूर्वजान मारली खोटी, तुका हक्काचो आसरो होयो म्हणान बांधल्यान मटी. तुझी बुद्धी झाली नाटी, इली जवळ साठी तरी परतान बघलंच नाही पाटी. मुंबई कासा तरी तुझं मोठं इमलो, हय वारो पाऊस झेलीत कसे दिवस ढकलतय, त्याचे दात फिर्यात तरी कधीतरी घे बंगलो. चौशे बाजू घुशीन बेळा पाडून घरादाराची करून टाकली हा चाळण. तुझ्या घरात उंदरा घुशींचो रहिवास, जसा काय घर त्यांच्यासाठीच बांधलेला हा करतत आपली पैदास. डुंगळ्या मुंगळ्यांचो उकीर तर घरात कोणीतरी नांगरट केल्यासारखं वाटतं. पाटल्यादारच्या पडयेचे सगळे नळे घसारले, आजूबाजूच्या झाडांचे फांदे त्याच्यावर पसारले. एवढी वर्षा कसा तरी सोचलंय, वारो पाऊस झेलीत कसे तरी दिस ढकललंय. असा येतलो पाऊस माका काय सोसा तसा वाटणार नाही. मूळ घर सोडून बाहेर किती मोठे हिमले बांधलास, आणि माका विसरलास तर तुमका सुख कधीच लागायचं नाही. नाही तुमका झेपत तर माका पाडून तरी टाका. वाडवडिलांनी वजा मात्यान हाडून घरात घातलेली ही लाकडा होळीत जाळून तरी टाका. वास्तुपुरुषाचो शाप बरो नाही. घर पाडून घराचो आकार कुळाचार पाण्यात सोडलेलो बरो. सणवारीले काय वाडीतल्या सगळ्या घरा कुणकुणी झगमगाट. मुंबईसून इलेल्या पोरां बाळांचं चिवचिवाट. मी बापडी तुमची मटी हैसून सगळा बघित असते. तू कधीतरी येशील या आशेर आपलं तग धरतय. पाटल्यादारच्या सुरग्याच्या आंब्याचे माझ्या पडीवर वतांबलेले डेळे. पिकलेले आंबे टपाटपा पडतात, सगळे फोडून टाकतात नळे. आणि भरीकभर म्हणान वांडार पण लय पिडतात. उडये मारून मारून एक तरी नळो खै शिल्लक ठेवतात. घराभुतूर उतरतात, पण बापड्यांका खाओ गावना नाही तरी. तोपार तिपार खेळाक वळयेत निलोट्यार असतात. वांडार कधी घर बांधत नाही, पण हय मात्र घर आपलाच असल्यासारखे रहिवास करतात. कधीतरी येऊन माका शेकार झाडलोट कर. फेसबुकवर करतस नुसतो गाव माझो माझो. गावाक येऊन आपल्या घराची देखरेख झाडलोट कोण करतलो, तुझो आजो. आपलो गाव घर कधी इसरा नको. बघ वळान कधीतरी पाठी. मी तुझ्या हक्काचं घर बोलतय रे, घर तुझी गावची मटी. तुझ्या पूर्वजान मारली खोटी. कवी राजेश दशरथ राणे.